अरे चप्पल घालायची ना. कालची इंग्लिश मॅडमची मॅडम. अरे राहू दे मोठा ढोलकीवाला. अरे गपच आवाज नाही देणार, आवाज नाही देणार. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तिपेश गोडल पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, सकाळी बघितलं असाल आम्ही गेलेलो हात्याच्या तिकडे बागेमध्ये, त्या साईडला मिरच्या होत्या ना, त्या साईडला आवाड किल्ला तिकडे. तर तीच व्हिडिओ म्हणजे आम्ही कंटिन्यू करणार होतो, नंतर मी सांगितलं की नाही करणार कंटिन्यू. तर आता आम्ही जातोय खाली मंदिरामध्ये आज, कारण का आज मी मुंबईला जाणार आहे. किती दिवस झाले रे मी शिमग्याला आलेलो, त्यावेळी पण गेलो नाही. आणि मे महिन्यात तर हे सर्व फिरायला इकडे तिकडे जात होतो, त्याच्यामुळे पण मला जायला भेटले नाही. तर आता शिमग्यात तर गेलेलो, पण धर्मजी त्या तिकडे नव्हते, दर्शन घ्यायला गेलो. तर आता दर्शन घेईन आज, आणि आज रात्री मुंबई जाणार. आता तर दर्शन घ्यायला जातोय. तर मित्रांनो, मंदिरामध्ये ना आता दसरा चालू झाल्यामुळे ना देवांना म्हणजे दागिने वगैरे विराजमान केलेले असतात आणि सजवलेले असते चांगले. बघा आता काय कायचं बघा कुलस्वामिनी असते ना, ते म्हणजे मालाची असे म्हणजे हे असतं, पूर्ण फुलं लावलेली असतात. आता मला इथं आमची इथं नाही आहे, तर आमची कुलस्वामी जर असते ना तसं दाखवले असते तुम्हाला कशा प्रकारे असतात ते माल. काय कायना माहिती असेल, कोकणातल्या भरपूर जणांना माहिती असेल. काय कायांची साधी असते म्हणजे ही. तर आमचं साधं आहे. आपल्या मंदिरात पण आहे ना ती माल केलेली इथल्या. तर ह्या मंदिरात आहे, दाखवायला भेटली. काल मला वाटतं दाखवली असेल मी व्हिडिओ, कालच्या व्हिडिओ दिसली लक्षात नाही मला पण आता एवढा. तर असो, तर तसंच प्रकारे म्हणजे सजवलेले असतात दागिने बिगिने ही केलेले असतात. आमच्या इथल्या खालती म्हणजे चारवाडीचा देव आहे ना, म्हणजे आमचा गावदेव, त्या तिथल्या देवांना सर्व. तर मित्रांनो, आणि तिथे कसं आहे ना की पाली असतात, रात्रपाली आणि दिवसपाली. म्हणजे दिवसाचे आमच्या केलेवाडीतले आणि तेलेवाडीतले म्हणजे आमचे दोन वाड्यातले मधले तिथे लोक असतात दिवसभर. नंतर रात्रीला सावरीगाव आणि भागडेवाडी असते ना, सावरीगाव आणि भागडेवाडी आता पाली लावल्यात. पहिले असं नव्हतं, पहिलं वेगळंच होतं जरा, काय माहिती आता कधी लावल्या पाल्या पण माहित नाही. रात्रीच मजा येत असेल. हा पहिले एकदा भजन बोलायला पण गेलेलो आहे आम्ही, एकदा दोनदा गेलेलो आहे पप्पांबरोबर, मला आठवतोय. संकेत भजन, तेव्हा संकेत कुठं असेल, भारतात असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मला वाटतं कोण आहे, वामन बाबा आणि गंगाराम बाबा आहेत मला वाटतं खाली, दोघं जण. बघा आमचा सोमचा विचारात आज मूड ऑफ झाला आहे. कारण का माहिती आहे का, आता हसायला येतं सांगायला म्हणजे सांगतो तरी पण हसायला येतं. सोम विचारा उपास माझा महागात आला. तर मित्रांनो काय झालं माहिती आहे, काल त्यांनी टायर आणला आणि टायर नवीन आणला सायकलसाठी, आणि ट्यूब नवीन आणली. आणि आज ट्यूब सायकलचा टायर लावला आणि ट्यूब नंतर टाकतात ना, ट्यूब टाकत होतो तर ट्यूब होती ती फुटली. ट्यूब फुटली, एवढा मोठा तिला होल पडलाय. ते आता चिपकवत होतो, ती होईच नाही म्हणजे भरपूर वेळ झाले. तर आता त्याला बोल आपण नवीन ट्यूब आणू, तेव्हा तर त्याला आला जीवात जीव. कारण का आता जाऊ दे, पुढचा काय बोलत नाही. मग मला हसायला आलेला ट्यूब फुटली तेव्हा. तर हे मेकॅनिकल नाही तेवढे, शरद असताना शरदनी बरोबर करून दिली असते ना. तर मित्रांनो जाऊ दे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आधी पहिले धर्माजीच्या तिथे जाणार, नंतर मग तिथून गावदेवाच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता. आणि ते बघा जिग्नेशचा कडक एकदम उपवास आहे, चप्पलच घालून येत नाही. बघा तिकडे गेलेलो त्या व्हिडिओत पण तुम्हाला ही दिसलं नसेल, गोठणीवरच्या पण व्हिडिओमध्ये बिना चपलीचाच आलेला, बिना चपलीचाच आहे. जशा मुली कशा करतात सोमवार तो उपवास, तसाच जिग्नेश पण कसा करतोय उपवास. कशासाठी करतोय काय माहित नाही. मला वाटतं चांगली पोरगी मिळावी, सुसंस्कृत अशी मुलगी मिळावी, त्याच्यासाठी ते उपवास चालू होते नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये. तो शाळेत पण बिना चपलीचाच जातो. तर मित्रांनो चला तशीच मजा आपण करत जाऊया आता खाली. तर मित्रांनो जिगूचा कडक उपवास आहे, आणि हा बघा टाकीमध्ये गेला ते पाय टाकला. बघा एवढा कडक उपवास आहे ना बाबा, बेकार. एखाद्या पोरीसाठी एवढा उपवास करतोय जिगू, विषय संपला. तर मित्रांनो आलो धर्माजी तिथे, चप्पल नाही चप्पल बिप्पल सर्व आहे मित्रांनो, हा उपवासच आहे. मित्रांनो
हा तुम्ही आता बघताय ना, धक्का नवीन बांधलेला हा, म्हणजे या साईडला पहिला नव्हता. पाय बघा कसले भाजतात. गुलालाच्या गोणीत आई तुझे पालखीला उधळती. गावाचे गावकरी गो सन्मान पालखीचा करीती. पंचारती घेऊन ग भक्त पालखीला आली. गावाचे गावकरी गो आई तुझे पालखीला नाचती. सर्व पाणी त्यांनी तिथे उडवला. गो महिमा संत तुझा सांगते. नारळ फोड्या तुला ठेवायला पाहिजे कुठे. आदिशक्ती तू विश्वाची आमच्या हात गावाची पोचल काय रे. ए, थांबा की. तर मित्रांनो आता जातो इथे देवलामध्ये. रे बघा हे कशासाठी लावतात ते मला सांगा. बहुतेक ठिकाणी लावलेले असतात बघा. चोराला जर शिरायचं असेल ना आतमध्ये तर कसाही शिरेल, पण हे का लावतात ते मला सांगा. चोर घाईघाईत पळालत असला, म्हणजे आंबे बिंबे काजू बिजू काय नेत असेल समजा, त्यावेळेला पळत असला तर बायचान्स लागण्यासाठी असेल का कशासाठी ते सांगा आम्हाला कमेंट करून. बहुतेक ठिकाणी लावलेले असतात. काय कायच्या ठिकाणी ते तारा असायच्या, ताराही असून हे असतं. तर असो कशासाठी लावतात ते नाही माहिती मला. तर तेच वाटते की चोर समजा आला कोण चोरायला आतमध्ये, समजा आंबे असतील काजू असेल काय असेल, तर तो पळत असेल त्यावेळेला तिथूनच जाऊ शकतो. म्हणजे जरा गेट जर लांब असेल, आता इथे कुठे जवळ उडी टाकायला असेल त्याला, तर तिथूनच जाऊ शकतो. त्याच्यासाठी ते लावलेलं असेल असं मला वाटतंय. पण आता काय माहिती अजून काय कारण असेल तर सांगा आम्हाला पण कमेंट करून. तर मित्रांनो आता मंदिरात जायचं आपलं. इथे नारळ देऊन झाला. सर्वच आम्हाला काय शूट करता येत नाही, सर्वच काय शूट करून दाखवत राहायचं नाही. फक्त जरा फिरवलं इकडे तिकडे कॅमेरा, कारण भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आपण. दिसला कुठं आहे मोर. जाऊ दे, मोर नाही तो. तर मित्रांनो बघा हा भोकरीत पाणी जातो पाटाचा बघा. अजून चालू आहे पाणी, पाटाचं पाणी. तर मित्रांनो ह्याच होलाला इकडे किरवी पकडायला यायची पोरं. तुम्हाला दाखवत आता कुठं आहे तो होल तो. तर मित्रांनो पाणी बघा किती चालू आहे अजून पण. तर मित्रांनो खाली आलो, मंदिराच्या खाली इथे पाणी आहे बघा. ह्या होलाला किरवी पकडायची ही पोरं. संकेत, शुभम, अजून कोण असायचा, श्रवण, जिगू. हा तेच बोला जिगू. आता तो शिव्या देणार होता मला की माझं नाव घेतलाच नाही. नाही त्यांची नावं घेता. हा बरोबर आहे ना काय. तर मित्रांनो इथे आता ना खाली म्हणजे आम्हाला एक पक्षी भेटलेला, म्हणजे पक्षी भेटलेला नाही म्हणजे आमच्या पुढे असं उडत होता खाली बसलेला जमिनीवर. तर कॅमेरा आम्ही सोबत आणलेलाच होता, मोठी लेन्स लावली आणि त्याचे 3-4 असे फोटो खेचलेत. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील ते सांगा मला कशात ते. आणि मित्रांनो असेच फोटो वेगवेगळे गावाकडचे कोकणातील बघायचे असतील ना तर माझा फेसबुक ID आहे आणि इंस्टाग्राम ID आहे. तर त्याच्यात तुम्ही बघू शकता भरपूर प्रमाणात मी फोटो टाकलेले आहेत अगोदर पण आता टाकणार पण आहे. तसे मला फोटो काढायची भरपूर आवड आहे. तर आता आम्ही पहिले पायऱ्या तोडतो. हे बघा
हा इथे आमचं मंदिर गावदेवीचा. थकलो मी. तर हा बघा कुठे गेला. अक्षरशः आलो मंदिराजवळ. कुठं तरी केलटी काढ यांचा पण एक फोटो काढूया आपण. अरे हाय तिथे मोठी लेन्स दे ती बघा तिथं मित्रांनो केलटी आहेत वरती. तो बघा त्या साईडला बघा ती बघा केला रे खाली. हा एक इथं आला इथे वरती आहे. मित्रांनो बघा बाहेर पूर्ण बेंदलेलं आहे या साईडला पण पाहू शकता तुम्ही. ह्या साईडला पण पूर्ण म्हणजे गावातली सर्व माणसं असतात ना चारवाडीची ती सर्व बेंतात आहे इकडचा. कोलेरू आले कोलेरू. गुलालाच्या गोणीत आई तुझे पालखीला उधळती. गावाचे गावकरी गो सन्मान पालखीचा करीती. पंचारती घेऊन ग भक्त पालखीला आली. गावाचे गावकरी गो आई तुझे पालखीला नाचती. वेद पुराण गरजती गो महिमा संत तुझा सांगती. वेद पुराण गरजती गो महिमा संत तुझा सांगती. आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी. आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी. ही समय नाही करे पेटवून ठेवत तर मित्र नाही बघा मेन दिवस आमच्या पालखीमधले. सर्व ठिकाणी लाव. इथं मी लावल्यात एक एक दे इकडे दे. त्याच्यावर नसतं पेटवायचं रे पप्प्या असं कसं रे तू. दे त्याच्यावर नसतं पेटवायची. आमचा पप्पा असं तर वरडला असता आता. एकच आहे का रे इथं अजून एक कुठं नाही का. निघत नाही.
लावल्यात सर्व ठिकाणी. काय म्हणजे मला काय समजलं नाही काय बोललास तू. अरे तो हा आपला आई ना, अरे तो ना जुना झाला असता ना त्याला पहिले पाण्याने धुवायला लागते त्याला, नंतर त्या पूर्ण आतमध्ये घाण अडकते ना ती काढायला लागते, नंतर मग तो वाजवायचा म्हणजे लई ही लागते त्याला. असं नाही सहजासहजीने आवाज येतो. चांगली हवा काढशील ही करशील तेव्हा. नंतर आपलं नारळ निघून झालेलं आहे ते बघा ठेवलेलं आहे, फोडायचं नाही त्याला तर जाऊया ना चल. इथून काढ फोटो, कॅमेरा ते कॅप फोड. तर मित्रांनो आता नारळ बिरल देऊन झालेला आहे, म्हणजे फोडायचा नव्हता तर देऊन झालाय. आता आम्ही चाललो घरी. येतं लवकर रे, संख्या गाणी नको लावू रे, कॉपीराईट बसतं. वरतून गाणी लाव, नंतर आपली जो व्हिडिओ ज्या वेळेला संपतो ना तर मित्रांनो का नाही गाणी लावत माहिती आहे का, स्पीकर आणला तरी पण जो कॉपीराईट बसतो गाण्यांना. तर मागं आमची गणपतीची व्हिडिओ होती ना, त्या आरती लोक बोललेली आणि त्याच व्हिडिओला कॉपीराईट बसला. जी आम्ही त्याच्यात म्युझिक पण नव्हती यूज केली कुठल्याच ह्याची कंपनी का कुठल्याच यूट्यूब चॅनलची, आणि ती ओरिजिनल आरती बोललेली लोक म्हणजे तर त्याला कॉपीराईट त्यांनी मारला. मी त्याच्यावर ही केला, फाईल डिस्प्यूट केली, तर अजून त्याचा काही रिप्लाय आले नाही. 30 दिवसात ही होणार होतं. तर मित्रांनो असो, तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जे नवीन असेल आमच्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरची नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. आणि आता आलोवरती आम्ही सानावरती, हे बघा दिसते सान पाठीमागं, दिसते का नाही हे बघा, ही बघा दिसते. हा बघा गवत, आणि होली आपली इथे आहे, मोठा होम बोलतात त्याला आमच्या इकडे. तरी बघा अरे यार गवत वाढलाय रे बघा इथे. ऐकून भागडेवाडीवाल्यांनी बघा कसं बेंचून ठेवलं. एवढा गवत असतं, तुम्ही शिमग्याच्या वेळेला बघितलं असेल ते गवत नसतो, पेटवतात तेव्हा कापून टाकतात. तर मित्रांनो व्हिडिओचा संपवतो. टाटा बाय बाय.